पद्मविभूषण पुरस्कार मिळाल्यानंतर राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांचा भेंडे येथे जिल्ह्याच्या वतीने सर्वपक्षीय नागरी सत्कार करण्यात आला। तसेच पक्षाचे माजी जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार पांडुरंग अभंग यांचा अमृत महोत्सवानिमित्त पवार यांच्या हस्ते गौरव करण्यात आला। अभंग यांच्या शेतमळा ते विधानसभा या आत्मचरित्राचे प्रकाशनही यावेळी पवार यांच्या हस्ते करण्यात आले। श्री ज्ञानेश्वर सहकारी साखर कारखान्याच्या कार्यस्थळावर शनिवारी सकाळी 10 वाजता हा कार्यक्रम संपन्न झाला। पद्मविभूषण पुरस्कार मिळाल्याबद्दल राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांचा भेंडे येथे जिल्ह्याच्या वतीने सर्वपक्षीय नागरी सत्कार करण्यात आला। तसेच पक्षाचे माजी जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार पांडुरंग अभंग यांचा अमृत महोत्सवानिमित्त पवार यांच्या हस्ते गौरव करण्यात आला। अभंग यांच्या शेतमळा ते विधानसभा या आत्मचरित्राचे प्रकाशनही यावेळी पवार यांच्या हस्ते करण्यात आले। श्री ज्ञानेश्वर सहकारी कारखान्याच्या कार्यस्थळावर हा कार्यक्रम संपन्न झाला। विधानसभेतील विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे, जिल्ह्याचे पालकमंत्री प्राध्यापक राम शिंदे, यशवंतराव गडाख, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर घुले यांच्यासह जिल्ह्यातील सर्व पक्षाचे आमदार, विविध क्षेत्रातील पदाधिकारी या कार्यक्रमास उपस्थित होते। माजी आमदार नरेंद्र घुले यांच्या अध्यक्षतेखाली नागरी सत्कार समिती स्थापन करण्यात आली होती। मोकळ्या हाताने द्या, शेतकऱ्याला एकदा सावरा अशी मुख्यमंत्र्यांकडे मागणी केली असून शेतकरीच देशाचा चेहरा बदलतील असे प्रतिपादन माजी कृषी मंत्री शरद पवार यांनी केले। शरद पवार यांना मान्यवर नेत्यांच्या हस्ते सन्मानपत्र बहाल करण्यात आले। माजी आमदार पांडुरंग अभंग यांच्या शेतमळा ते विधानसभा या आत्मचरित्राचे प्रकाशन शरद पवार यांच्या हस्ते करण्यात आले। पांडुरंग अभंग हे सचोटीचे नेते आहेत। संधीचे सोने करण्याची त्यांची हातोटी, समाजाशी बांधिलकी निर्माण करणारे नेतृत्व या जिल्ह्यात पुढे आले। त्यात मारुतीराव घुले यांचे नाव घ्यावे लागेल। शेतकऱ्यांसाठी शेती कर्ज 12% 3% करण्याची मी भूमिका घेतली। आज सत्ता असलेल्यांनी शेतमाल खर्च त्यावर 50% देण्याची भूमिका प्रचारात घेतली होती। ते होत नाही तोपर्यंत कर्जमाफीची मागणी होत राहील। शेतमालाला योग्य भाव द्या, पाण्याची सोय करा, खते बियाणे स्वस्त करा, सन्मानाने जगण्याची व्यवस्था करा। शेतकरी पुन्हा कर्जमाफीची मागणी करणार नाही। घेतलेले कर्ज शेतकरी कधी ठेवत नाही, पण परिस्थिती खराब आहे। शेतकरी संकटात असताना मदतीचे काम सरकारचे आहे, त्यामुळे आम्ही मदत मागतो, अशी प्रतिक्रिया शरद पवार यांनी यावेळी व्यक्त केली। राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आणि महाराष्ट्राच्या विधानसभेचे माजी अध्यक्ष दिलीप पाटील यांनी राज्याच्या कृषी खात्याची जबाबदारी समर्पक करण्यास संबंधी बाळासाहेब पवार, माजी मंत्री जयंत पाटील, तुमचे सहकारी यशवंतरावजी गडाख, ज्येष्ठ नेते शंकररावजी कोल्हे, संसदेचे माझे सहकारी दिलीप गांधी या ठिकाणी उपस्थित असलेले महाराष्ट्राच्या विधिमंडळाचे सर्व आमदार, सहकारी, राज्य सहकारी साखर कारखाना संघाचे अध्यक्ष शिवाजीराव नागोरे, ज्यांनी आज सोहळा आयोजित करण्यासाठी खबरदारी घेतली, ते नरेंद्रजी आणि चंद्रशेखर घुले आणि खऱ्या अर्थाने ज्यांच्या सत्काराच्यासाठी नामूल महत्वाच्यासाठी आपण इथं आहोत
की आपले सहकारी पांडुरंग आव्हान त्याचे कुटुंबीय आहेत आणि उपस्थित सहकारी बंधू. खरं बोलल्याचं मला सांगण्यात आलं होतं की अवंत साहेबांच्या अमृत महत्वाच्या निमित्तानं तुम्हाला यायचं आहे. मी आनंदानं हो म्हटलं. तर महाराष्ट्रात वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये अनेक काम करणारे सहकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, विविध राजकीय पक्षात आहेत. पण एखादी भूमिका स्वीकारल्याच्या नंतर त्या भूमिकेची यशस्वीची तडजोड न करता काम करण्याच्या संबंधीची ज्या कार्यकर्त्यांची आणि नेत्यांची मालिका आहे त्याच्यामध्ये पांडुरंग आव्हान यांचा हा पत्राचा उल्लेख करावा. एक सचिव सदाचारी सेवाभावी प्रवृत्ती, सहकार्यांची साथ आणि नेतृत्वाच्या बद्दलचा प्रबळ विश्वास हे त्यांचं वैशिष्ट्य. सामान्य कुटुंबात जन्माला आले, स्वतःची शेती स्वतः करत होते, समाजकारणाच्या संबंधीची आवड होती. लोकांनी सांगितलं ग्रामपंचायतीला उभारा, ग्रामपंचायतीला उभारा. लोकांनी तिथे सरपंच केलं, सरपंच झालं. जिल्हा परिषदेला जायची संधी मिळाली, तिथेही गेले. जिल्हा सहकारी बँकेमध्ये जाण्याचा आग्रह केला, तिथेही गेले. बँकेचे अध्यक्ष झाले. माधुराव पाटलांच्या बरोबर सहकारी साखर कारखान्यामध्ये काम करण्याची संधी मिळाली, तीही घेतली. जे काही कार्यकर्ते आणि जनतेच्याकडून संधी मिळत असतील त्या संधीचं सोनं कसं होईल याची अखंड खबरदारी घेण्याच्या संबंधीची भूमिका ही पांडुरंग आव्हान यांनी घेतली. आणि मला आनंद आहे की महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये सुद्धा त्यांना जायची संधी मिळाली. तो सगळ्या गमतीचा प्रसंग. आम्हाला धक्का बसला असं एक काम या ठिकाणी एकदा झालं आणि मालूच्या मुलांचा पराभव झाला. आणि कोणी मान्यच करायला तयार नव्हतं की तो पराभव होईल. तर तो एक काळ असा होता की मालूच्या मुले ठाकरे असतील, आबासाहेब निंबाळकर असतील, अण्णासाहेब शिंदे असतील, अनेकांची नावं घेता येतील या जिल्ह्यामध्ये. असे एक समाजाची बांधिलकी झेलणारा नेतृत्वाचा एक वर्ग तयार झालेला. आणि हा सगळा वर्ग सरकारी चळवळीची मार्गा देशाचं सरकारचं कारखान्याचं रोखतं फिरवलेला पद्मश्री विखे पाटील आणि धर्मेंद्र गाडगे यांच्या मार्गदर्शनातून उभं राहील. आणि तोच विचाराचा जागा घेऊन काम करणारे या जिल्ह्यामध्ये अनेक जे कर्तृत्ववान माणसं पुढारी, पण त्याच्यामध्ये भाऊसाहेब थोरातांचा उल्लेख करावा लागेल, अनेकांचा करावा लागेल. त्यामध्ये एक होते आणि हा जनतेत सगळ्यात झालेला लोकप्रतिनिधी एका निवडणुकीत पळावा होता. पुढची निवडणूक आली. माझ्याकडे राज्याची सूत्र होती आणि इथल्या उमेदवाराची चर्चा करण्याचं काही कारण नाही असं आमच्या मनात होतं. पण माझं पराभवाचं शल्य होतं, ते शल्य आम्हाला दूर करायचं. म्हणून चौकाची गाठ होती. त्याला सांगितलं उभं राहायचं. त्यांनी सांगितलं मी बाहेर काही कुठं बोललो नाही. मतदारसंघात कार्यकर्त्यांनी सांगितलं नाही, पण मी काही उभं राहणार नाही. तर तुम्ही उभं राहणार नाही, कोण उभं राहणार? शीट काढायची आपल्याला. तुम्हाला असा कार्यकर्ता देतो तो निवडून येईल आणि सेवाभावी वृत्तीला सामान्य माणसाची सेवा येते. मग नाव सांगा, नाही म्हणजे आता सांगा.
नंतर पुन्हा प्रत्येक घाट झाल्याच्यानंतर अजून वाजत ऐकून सांगितलं पाच आहोत हिंदू विधानसभे म्हणजे तुम्ही आता बाकी काही करू नका, निकाल घेऊन टाका, बाकी काय करायचं तुम्ही झालं. या तालुक्याच्या जनतेने त्यांना विजय केले. त्यावेळेस सगळेजणच आम्ही विरोधी पक्षात होतो. मी नंतर दिल्लीला गेलो होतो. पण त्या कालखंडामध्ये लोकांचे प्रश्न सोडवण्याच्या संबंधीची चिकाटी सत्ता नसली तरी 10 वेळाच्या मंचाकडे जा, त्या अधिकाऱ्याकडे जा आणि याबद्दल सगळ्यातल्या सामान्य माणसाच्या हिताच्या दफुरकीची खबरदारी घ्या. ही काम त्यांनी अखंड करणार होती. 5 वर्ष कशी निघून गेली कळलं नाही. पुन्हा चर्चा झाली. आव्हानांनी पुन्हा उभं राहावं यांची भूमिका गेली. महाराष्ट्र पक्षांनी कारणात सांगितलं यांच्याला, यांनी कारणात सांगितलं नरेंद्रचं नाव. मगाशी ते म्हणले की हा मूळ सैतानी मी केलं म्हणजे मी माझ्या सहकार्याला मूर्ख कधी म्हणणार म्हणून की गौरवाली आहे तुम्ही आमदार की कोण स्वस्त म्हणजे नको झालं. आम्हाला सकाळी संध्याकाळ शिष्टमंडळाला कोण दस्तर देता एका जागेला 10,000 अर्ज आणि तुम्ही नको नाही. माझ्या आयुष्याचं सार्थक झालं. माझ्यासारखा बांधला असा माणूस विधानसभेत गेला, जनतेची पण नाही आणि माणसांच्या साथ असा मला याच्यानंतर नवीन पिढी चर्चेची तयार करणार, डोळ्या देतात उभी राहिलेली पाहणं हेच काम करायचं आणि तुम्ही दुसरी काही चर्चा करायची नाही. त्या ठिकाणी ही संधी द्यायची. आणि मग या मतदारसंघातला एक चमत्कार मी पाहिला. सत्तर दुसऱ्या सुरू करून मोठं करायचं आणि हा आदर्श माणूस पक्षांनी जो घालून दिला मुले पक्षांनी तोच आदर्श पांडुरंग आव्हानांनी या ठिकाणी घातला. याचा आम्हाला माझ्या सरकारला मला प्रश्न आणि आमदारकी संपल्याच्या नंतर तरी काम काही सोडले नाही. ते काम आधी चालू आहे. आज एवढ्या हजारोच्या संख्येनं उपस्थिती या ठिकाणी दिसते. याचा अर्थच हा आहे की त्यांच्या सेवेची पावती तुम्ही या ठिकाणी भक्कम करणार आणि मी तुमचं अभिनंदन करतो की सेवाभावी वृत्तीनं काम करणाऱ्यांच्या हिताची जपणूक करण्याची भूमिका अजूनही जनतेमध्ये आहे आणि त्यामुळे साहजिकच काम करणाऱ्याला एक प्रकारचा उत्साह हा मिळाल्याशिवाय होणार नाही. आज अनेक प्रश्न या ठिकाणी मांडले गेले. राम शिंदेंनी सांगितलं की या कामात जिल्ह्याचे मी लक्ष घालावं. मंत्री ते मी विरोधी पक्षात सरकार त्यांचं वस्त्र घालतं सगळं आणि लक्ष द्यायला मला सांगतात. त्याच्यामध्ये बाकी भावना त्यांची ही आहे की केंद्र सरकारमध्ये आणि देशाच्या पार्लमेंटमध्ये आम्ही बसतो आणि एका विशिष्ट कालावधीच्या नंतर विशिष्ट वयाच्या नंतर आणि संसदीय कारकिर्दीतली अनेक वर्ष झाल्याच्या नंतर तिथं आम्ही कोणी विरोधी पक्षांनी सत्ताधारी पक्षाचं वागत नाही. या महाराष्ट्रातले किंवा देशातले कुठलेही प्रश्न आले मग तो उसाच्या किमतीचा असेल, पाण्याचा प्रश्न असेल, कारखान्याच्या इन्कमटॅक्सचा प्रश्न असेल, अनेक प्रश्न असतात. शिवाजीराव नागोडे काय किंवा दिलीपराव पाटील दिलीप ही देशाच्या साखर कारखाना संघटनेचे अध्यक्ष आहेत आणि शिवाजीराव महाराष्ट्राचे. आणि कुठे हे प्रश्न आल्याच्या नंतर आम्ही एकत्र बसतो, केंद्र सरकारच्या मंत्र्यांच्या समोर बसतो आणि त्याचा मार्ग काढत असतो. कारण राजकारण एका विशिष्ट पातळीवर गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी हा आपला तो चुकला हे बघितलं जनतेच्या हिताचं काय हे बघण्याचं सूत्र ठेवून आम्ही काम करतो आणि त्यामुळं आम्हाला कधी त्याबद्दलची अडचण नाही. आणि या भावनेनं राम शिंदेची
सूचना माझ्यामध्ये दिली असेल असं मी या ठिकाणी सांगतो. पाण्याचा प्रश्न हा एकशे प्रश्न आहे. एक आपल्याकडे वाद आहे. आपल्याला नाळपाचं पाणी, नाशिक जिल्ह्याचं अतिरिक्त पावसाच्या भागाचं पाणी हे कुठं जायचं कुठं जातं या संबंधीचा वाद आहे. त्याच्यात अनेकांनी अभ्यास केला, तिथं मोठी गुंतवणूक केली तर ते पाणी इकडे वळवणं शक्य आहे आणि इथं नुसतं वळवणं शक्य नाही. तर ते पाणी खाली जायकवाडीला आणि मराठवाड्याला सुद्धा देण्याला अडचण नाही. पण त्या संबंधीचे महत्त्वाचे निकाल आज केंद्र पातळीवर घेण्याची गरज आहे आणि त्या संबंधीच्या वाटाघाटी आम्ही लोक करतो. अजून निर्णय झालेला नाही. कर्जमाफीची चर्चा सगळ्या देशात आणि काल मी एकदा घेतला होता. खरं म्हणजे तर जुन्या लोकांना माहिती, नव्या पिढीला माहीत असेल, 1978 साली ज्यावेळी मी मुख्यमंत्री झालो त्यावेळी याच नगर जिल्ह्यामध्ये, याच तुमच्या तालुक्यामध्ये दुष्काळी भागाच्या लोकांना काम देण्याच्यासाठी सरकारच्या वतीने कामं घेतली जायची. मग ते बिल्डिंगचं काम असायचं, आणखी दुसरं कुठलं काम असायचं आणि त्याचं मोजा तर शेतकऱ्याच्या नावे टाकायचं. आणि ते काम बघायला या जिल्ह्यामध्ये मला आठवतं इंदिरा गांधी आले होते आणि ती कामं झाली, माणसं जगली. पण नंतर त्या जगवण्याच्यासाठी सरकारने केलेली गुंतवणुकीचा बोजा त्यांच्या सार्वजनिक उतरवला. 1978 साली माझ्याकडे मुख्यमंत्री पदाची पहिल्यांदा सूत्र आली. तर पहिला निकाल हा घेतला की बंजीचं सगळं कर्ज माफ करू. कर्जमाफीची सुरुवात तिथून झाली. नंतरची आत्ताची 70 ते 71 हजार कोटी. पण तेवढं मला समाधान नव्हतं. माझी मनापासूनची इच्छा होती की कारखान्यांमध्ये मोठी गुंतवणूक करणाऱ्यांना केंद्र सरकारचं धोरण आहे कमीत कमी व्याजामध्ये त्याला पैसे मिळावे आणि इतर बाजूला हे त्यांच्यासाठी ते टाटा असतील, बिर्ला असतील, अंबानी असतील आणि दुसऱ्या बाजूला शेतकऱ्याला पीक कर्ज द्यायचं असेल तर 12% व्याजाचा दर होता. 12.8 झाला, 8.6 आणला, 6.3 आणला. नंतरच्या काळामध्ये पीक कर्ज मला वाटतं 3 लाखापर्यंत काहीतरी वेळेवर जर भरत असेल तर 0% पीक कर्जाचा व्याजाचा दर करण्याचा ऐतिहासिक निर्णय सुद्धा या ठिकाणी घेतला जातो. पण तरी काही लोकांच्या डोक्यात होत आहे. म्हणजे काय, मला एक दिवशी प्रधानमंत्र्यांनी विचारलं की एक कर्जमाफीची बात आज करते हे कैसे होगा, तो क्यों करते हैं? तुमचं म्हणलं बरोबर आहे, मी काही घेतलेला पैसा परत करू नये या मताचा नाही. पैसा घेतलेला परत केला पाहिजे. पण शेतकऱ्याची ऐपत नाही याची का परिस्थिती झाली आणि त्याचं महत्वाचं कारण आहे की आज ज्यांच्या हातामध्ये सत्ता आहे त्यांनी निवडणुकीच्या सुरुवातीला लेखी असा एक कार्यक्रम हातामध्ये घेतला आणि देशाला सांगितलं की आमची सत्ता आल्यावर उत्पादन खर्च हा 100% काढून 50% नफा प्रत्येक पिकाला देण्याच्या संबंधीची आम्ही नीती ही राबवणार. ती राबवली असती तर कुणी आम्ही कर्जमाफी मागितली. शेतकऱ्याच्या मालाला किमतीची हमी दिली, त्याच्या कष्टाची किंमत दिली, त्याचा प्रपंच चालेल याची खबरदारी घेतली किमतीच्या माध्यमातून. तर आम्हाला कर्जमाफी नको. पण जोपर्यंत हे होत नाही तोपर्यंत मधला कर्जमाफी घ्यावी लागेल आणि ते आम्ही सांगतो असं नाही. कदाचित तुमच्यापैकी कुणी आजच्या वृत्तांपत्र वाचतील का मुंबईत? काल एक निर्णय घेतला केंद्र सरकारने की जेवढे कारखानदार आहेत
मोठे व्यापारी आहेत, त्यांची परिस्थिती फार वाईट आहे. म्हणून 82,000 कोटीचं कर्ज त्यांचं काल माफ केलं. कुणाचं? कारखाना व्यापारी 82,000 कोटी. आणि इथे 36,000 कोटी का 40,000 कोटी काय महाराष्ट्राची चर्चा चालू आहे. त्याची चर्चा चालू. सांगितलं की 90% लोकांना संधी मिळेल ती कर्जमुक्त होती. आमची बरीच मंडळी बघतात, बऱ्याच जणांची भरायची ऐकत होती, पण म्हणजे अजून माफ होतच नाही. थांबले हळूहळू बघू काय करतात. म्हणजे देवेंद्र करणार अशी खात्री वाटते. म्हणजे नको नाही भरले पैसे. हा थकबाकी आहे. पण या संबंधीची एकदा थकबाकी डोक्यातवरनं काढली आणि शेतकऱ्याला शेतीमालाच्या किमती उत्तम दिल्या तर आम्ही पुन्हा ही मागणी करणार नाही. आमचा पाण्याचा प्रश्न सोडवा, आमचा विजेचा प्रश्न सोडवा, आमचे खत औषधं योग्य किमतीला मिळतील त्याची काळजी घ्या, आमच्या मुलाबाळांच्या शिक्षणाची सोय करा आणि माता घरात सन्मानाने जगता येईल अशी अवस्था करा. आणि हे करण्याच्या संबंधीचा मतपुरवठा धोरण आणि किमतीचं धोरण या देशामध्ये ठरलं तर शेतकरी किती वाढणार. शेतकऱ्याची जात ही घेतलेला पैसा परत केल्याशिवाय त्याला झोप येईल. अनेक ठिकाणी होतो. शेतकरी साहेब येतात रायगड जिल्ह्यात, रायगड, सिंधुदुर्ग, ठाणे, रत्नागिरी या जिल्ह्याची चौकशी आम्ही केली. अजिबात थकबाकी कोणी थकबाकीच ठेवत. एक दोन लोकांना विचारलं सगळे कसे तुम्ही कर्ज परत करता. त्यामुळे एक आम्ही घेतोच कधी. आणि पीक काय तर वाचायचं. एक पीक घेऊन किती घ्यायचं. तुम्हाला ऊस वगैरे मिळत असेल 35,000 रुपये 40,000 रुपये, त्याला मी 50,000. त्यामुळे ते घेते म्हणजे. आणि कोकणी माणसाचा स्वभाव आहे की उद्या आपलं बरोबर झाल्याच्या नंतर पोरांच्या डोसक्यावर उजवतो आणि मग तो पहिली व्यवस्था करतो की माझं काय झालं तर कावळा शिवला पाहिजे. कावळा शिवेल त्याला घेतलेला पैसा फेडला असेल तर कावळा शिवला. आणि म्हणून तिकड करायची बाकीच नसती. आता जरा हुशार झालं सरकारनं सगळेच. आणि त्यामुळे कष्ट करतोय, पैसे मिळवतोय, राहण्याचं वाण आमचं बदल नाही. त्याच्यामुळे आम्ही राजकीय व्यक्ती सुद्धा हुशार झालो. त्यामुळे आम्हाला लक्षात येतं की आता काय 2 वर्ष निवडणूक आली, आता सुरू करून कर्जमाफी शेवटीच केलेली वेळी असते. कारण मताच्या वेळेला आम्हाला सगळ्यांना डोक्यात एकच काळजी असते, निवडून यायचं, कशाला दुखवायचं. आणि मग असाही काही वर्ग असतो. आणि काही वर्ग निसर्गाचा कोप झाला म्हणून संकटात गेलेला. गेल्या वर्षी ह्या साखर कारखान्यात होता. दरवर्षी 10-12 लाख टन गळी तिथं होतं. गेल्या वर्षी किती झालं? 2 लाख झालं. आणि म्हणून त्याच्या घामाची किंमत त्याला मिळाली पाहिजे एवढीच या संबंधीची मागणी आम्हाला लोकांची आहे. मी बघतो कधी पार्लमेंटमध्ये. आता काल 2 दिवसापूर्वी आमच्या राज्यासमोर चर्चा, कशाची चर्चा? कांद्याचा भाव आहे. म्हणजे ती महिन्यापूर्वीच्या कांद्याला कोण झीर लावून विचारत नव्हते. झीरच्या झीर पडले ते सडत होता, कोणी बघायला तयार नाही. लोकांनी कांदा रस्त्यावर होता, त्यावेळी कोणी बघायला तयार नाही, त्याची चर्चा होत नाही. आता थोडा भाव कुठे कांदा उत्पादक म्हणजे कोण? आधी जिरायचे शेतकरी. कांदा म्हणजे काही घुस काढणार नाही, तो जिरायचे शेतकरी. 2 पैसे त्याला मिळायचे त्याचा प्रसंग पडतो. थोडे त्याची माग आली की सगळ्या देशात मी तुमचं सांगितलं की म्हणजे तुम्ही सगळी चर्चा करताय कांद्याचे भाव असेल, तुमचा रोजचा जो खर्च आहे जेवणाचा तो किती आहे? तुम्ही हॉटेलात घ्या, पार्लमेंटमध्ये तिथं आमच्यासाठी जरा स्वस्त जेवण असतं.
5,000 लोकांच्यासाठी. तर तुम्ही घरामध्ये रोजचा तुमचा जेवणाचा जो खर्च असेल त्याच्यात कांद्याचा खर्च किती आहे? समजा 10 रुपयाचं तुमचं जेवण असेल तर कांद्याचा खर्च किती? 10 पैसे, 20 पैसे, 25 पैसे लागून किती झालं? पण जरा कांद्याचा भाव वाढला की दिल्लीची वस्तू द्यायला लागली. लोकचे अंकुशे असो आहे त्या शेतकऱ्याच्या डोक्यात डोळ्याचं पाणी येत होतं. कांद्याने कुणी किंमत देत नव्हती तेव्हा कुणाला वस्तू दिसली. अजून कांदा घ्यायलाच यायचा आहे, कापायचा आहे, त्याच्या आतच ह्याच्या डोळ्यात असू यायला. त्याचं कारण महत्वाचं आहे की आज या देशामध्ये लोकांची मतं मांडण्याच्या संबंधीचा वृत्तपत्र आणि बाकीचा अधिकार ज्यांच्या हातात होते त्या सगळ्या वर्गाला काळ्या ऐशी इमान दाखवणाऱ्याला काय कष्ट भरतात आणि किती ओझ्यावर सहन करावं लागतात, त्याच्या कुटुंबाची काय देणार होते हिची फारशी माहिती नाही. त्यामुळे अशा प्रकारचे लिखाण केले. आणि मग मी एका गोष्टीच्या संबंधीचा आग्रह धरला की हा देश खऱ्या अर्थाने समृद्धीच्या रस्त्यावर यायचा असेल तर या देशातल्या 60% खेड्यात राहणाऱ्या शेतीशी संबंधित माणसाची खरेदी करण्याची ताकद वाढली पाहिजे. त्याला मराठीत म्हणतात क्रयशक्ती, इंग्रजीत म्हणतात परचेसिंग पॉवर. खरेदी शक्ती वाढली किंवा तू घर नीट बांधेल, तू एखादी मोटरसायकल घे, तू मुलांना कपडे चांगले लागेल, तो मुलांच्या शिक्षणाची चांगली सोय होईल, कुणी आजारी पडले तर चांगल्या डॉक्टरकडे जाऊ शकेल का, तर त्याची खरेदी करण्याची ताकद वाढली. आणि बहुसंख्य लोकांची खरेदी करण्याची ताकद जेव्हा वाढते तेव्हा उद्योगधंदे वाढतात. साधी गोष्ट आहे, मुसाला चांगली किंमत मिळाली की त्यावेळेची दिवाळी आपली कशी असते, बाजारपेठेत गर्दी असते. त्या दिवाळीला पेमेंट झालं की आमची सगळी मंडळी तिथे खरेदी जात असतात आणि त्याचं कारण त्याची खरेदी करण्याची ताकद वाढली. आज हिंदुस्थानचा चेहरा बदलायचा असेल, कारखानदारी वाढवायची असेल, व्यापार वाढवायचा असेल, बहुसंख्य लोकांची खरेदी करण्याची ताकद ही वाढली पाहिजे. आणि तो बहुसंख्य वर्ग हा या देशातले शेतकरी आहे आणि कामगार आहे, मजूर आहे, त्या सगळ्यांची स्थितीमध्ये बदल केला पाहिजे. हे सूत्र घेऊन देशाचं राजकारण केलं पाहिजे. त्यामध्ये आम्हाला थोडंसं बोलवलं नाही. आणि म्हणून कुठं राजकारणात किंवा दिल्लीमध्ये अनेक वेळेस बोलतो, पार्लमेंट असो, वेगवेगळ्या बैठकीमध्ये असो, त्या सामान्य माणसाच्या प्रश्नाच्यासाठी एका विचाराला बसायची गरज. हे सूत्र घेऊन आम्ही लोक त्या ठिकाणी जातो आणि त्याला प्रतिसाद मिळतो. याचा माझ्यासारख्याला मनापासूनचा आनंद आहे. आज कर्जमाफीमध्ये आणखीन काही गोष्टी आहेत. वन टाइम सेटलमेंट म्हणजे एका घटनेला तुमच्या डोक्यावर तो ओझं घालवायचा एक प्रस्ताव त्याचा. काय सांगितलंय सरकारने? समजा तुमच्या डोक्यात 6 लाखाचं कर्ज असलं, सरकार म्हणते की तुम्ही 1.5 लाख पहिले भरा. 1.5 लाख तुम्ही भरल्याच्या नंतर नाही, तुम्ही 1.5 लाख तुम्ही 6 लाखाचे 4.5 पहिले भरा, नंतर आम्ही 1.5 लाख देऊ. आमचं म्हणणं त्यांना येत की तुम्ही 1.5 लाख भरा आणि 4.5 लाख आम्ही एका व्यक्तीने द्यायची आणखी ऐकत असतील तर आम्ही थकीतच राहतो. आमचं थकलं का आमची 4.5 लाख एका हप्त्याने भरायची ऐकत. म्हणून आम्ही त्यांना सांगतो की 1.5 तुम्ही भरा आणि 4.5 लाख आम्हाला 4 वर्षाचे हप्ते द्या. आणि त्या हप्त्याला व्याज देऊ नका. आणि 4 वर्षात जर आम्ही ही रक्कम राहिलेली परत नाही भेटली तर आमचं फक्त खातं कोरडं पडलं. आणि एवढंच नाही, पण आम्हाला नवीन पीक घेण्याच्यासाठी कर्जही द्या. आता कायदा असा आहे की त्याला वन टाइम सेटलमेंट म्हणजे एका वेळेला ते बँकेचं खातं जर ते संपतं
ते संपवलं जातं, त्याला बँका नवीन कर्ज देत नाही. आम्ही पैसे भरायला आल्याच्या नंतर बाकीची रक्कम सरकार भरण्याची तयारी असल्याच्या नंतर बँकेने नवीन कर्ज द्यायचं नाही, हे नियम धोरण बदललं पाहिजे. कारण आम्ही तुमचे पैसे दिले आणि तुम्ही आम्हाला नवीन धंद्यासाठी पैसे दिले नाही तर पुन्हा मी खड्ड्यात पुन्हा मी सापडायला खड्ड्यात ज्यादा व्याजाचं कर्ज घेऊ पण पुन्हा दोषाला आमचं होतो मी. आणि म्हणून करायचं असेल तर नाना पाटलांनी सांगितलं त्या पद्धतीने एकदम शिकलं करून टाका, मोकळं करून टाका आणि नवीन कर्ज मिळायचा रस्ता हा मोकळा करा. आम्ही खात्री देतो, आम्ही सरकारला सांगितलं की त्या बाबतीत पाहिजे तर सरकारने करायला आम्ही तयार. बघूया आता काय त्या समोरची चर्चा चालू आहे, विचार चालू आहे. राज्य सरकारने काही करू पाहते, केंद्रामधून त्यांना मदत कशी त्याची काळजी घेतो. त्याला सांगायचं म्हणजे जेव्हा मला प्रधानमंत्र्यांनी विचारलं की हे कर्ज फेडीच्या बाबतीत तुम्ही काही माफीचा विचार मांडता, हा फार मांडणं घातक ठरलं. मी त्यांना सांगितलं की नरेंद्र भाई, तुम्ही युपीच्या निवडणुकीला गेलो म्हणजे युपीच्या मध्ये भाषण काय केलं तुम्ही बहुत कुछ बोला, खोल सब नहीं बोले वहाँ की किसानों में राहत देने के बारे में कुछ बात की. हाँ म्हणजे मी बोललो काय बोललो मी असं बोललो की उत्तर प्रदेशमधल्या आमच्या पक्षाने सत्तेवर आल्यावर कर्जमाफीचा शब्द दिलेला आहे. मी इथला खासदार म्हणून त्या कर्जमाफीला लवकरात लवकर निर्णय उत्तर प्रदेश सरकार घेईल याच्यात माझं लक्ष असेल. पण माझं धोरण हे फक्त युपीसाठी. मी त्यांना म्हणले की देशाचा प्रधानमंत्री हा देशाचा असतो. देशाच्या प्रधानमंत्र्यांनी एखादं विधान केलं ते असं नाही म्हणत की हा गुजरातसाठी, हा महाराष्ट्रासाठी, हा ते सर्व देशासाठी आहे. आणि त्यामुळे तुम्ही तिथं निवेदन केलं की कर्जमाफीत माझं लक्ष राहील आणि माफी मी करून घेईल. महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांनी काय भरवणार, तुम्ही आमच्या इथं तसं काम आणि तुम्ही तर वरचा कर्जही हात धरून माझी कर्जही तेवढी आता मी सारखी तपास करतो. देशाच्या फसवेत झाल्याच्या नंतर आता जिल्ह्यातच हा वाद सुरू झाला. तुम्ही आपलं आभारी की महाराष्ट्राच्या देशाचं काम करण्याच्यासाठी तुम्ही लोकांनी साथ दिली. मी एक गोष्ट यापूर्वी लिहून ठेवली की माझ्या राजकारणाच्या सार्वजनिक कामाची सुरुवात ही नगर जिल्ह्यात आणि नगर जिल्ह्यामध्ये मी महात्मा गांधी विद्यालय प्रवरानगर इथं 9वीत होते. माझे मोठे बंधू अप्पासाहेब पवार त्यांच्याकडे शेती अधिकारी होते आणि 1 वर्ष मी त्या ठिकाणी असताना गोव्याचा सत्याग्रह सुरू झाला. गोव्यामध्ये फायरिंग झालं आणि हिरवे. यावेळी सर्वपक्षीय पदाधिकारी तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी अशोक वाघ, ATV न्यूज, शेवगाव.